केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सिंधुदुर्गच्या आरोग्याची अवस्था याची कोकण सात लाईव्हनं वास्तवता मांडली। यानंतर राष्ट्रवादी शरद गटानं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला धडक देत जाब विचारला। आक्रमक झालेल्या राष्ट्रवादी शरद गटाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी अशी स्थिती राहिली तर डीनच्या कार्यालयाला टाळ ठोकणार असा इशारा दिलाय। पाहुयात काय म्हणाले अमित सामंत। गेले अनेक दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेबाबत अनेक तक्रारी आमच्याकडे येत होत्या आणि त्याची खरंच शहानिशा करण्याची गरज होती, कारण डेथ झालेले होते, दोन डेथ झाले आहेत जिल्ह्यात। एक आदिवासी मुलगा हकनाक मेलेला आहे याच्यात, त्याच्यानंतर एक ऑपरेशन सुद्धा अनिश्चित कालावधीसाठी पुढे गेलं, पेशंटची अत्यंत हाल होत आहेत, अशा अनेक तक्रारी माझ्याकडे प्राप्त झालेल्या होत्या आणि त्याच्याच अनुषंगाने आज आम्ही इथे हॉस्पिटलला सहज एक आकस्मिक भेट द्यायला आलो। त्यावेळी आपण सगळेजण इथे साक्षीदार आहातच। खूप वाईट परिस्थिती आपण इकडे बघितली। इथे ज्या डीन आहेत मॅडम सुनीता रामानंद, त्यांनी आपल्या परीने उत्तरं द्यायचा खूप प्रयत्न केला। त्यांच्या उत्तरं देण्याच्या प्रयत्नाला मी दाद देतो, पण ती उत्तरं अत्यंत खोटी होती हे मला नक्की पटलेलं आहे। कारण याच्यात ते ज्या सांगतायत, शेवटी त्या एका जिल्ह्याच्या डीन आहेत, प्रमुख आहेत, त्यांनी जबाबदारी घेणं अपेक्षित आहे। त्यांच्याकडून आम्हाला जबाबदारीची अपेक्षा होती, ती अपेक्षा कुठे पार होताना दिसली नाही आणि त्यांचं असंच सगळं म्हणणं आहे की याला शासन मला अजूनपर्यंत काही देत नाही, म्हणजे डॉक्टर्स वगैरे सगळं शासनाने दिले पाहिजेत तरच मी कारभार करू शकते। माझ्या माहितीप्रमाणे रुग्णालयाची जी अवस्था बिकट झालेली आहे, ती अवस्था बिकट होण्याचं संपूर्ण कारणीभूत डीन मॅडमच आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे जे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आहेत, ते सुद्धा याला तेवढेच जबाबदार आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे। कारण त्यांचं इथे पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे। त्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेविषयी कसलंही देणं घेणं नाही आहे। त्यांना फक्त कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रात दिसतोय, त्यांना सिंधुदुर्ग जिल्हा दिसत नाही आहे। जर तसं असतं तर त्यांनी डॉक्टरांच्या नेमणुका त्वरित तिकडे केल्या असत्या। डॉक्टर राहत नाही हा इथल्या शासनाचा प्रश्न आहे। इथे अजूनही डिलिव्हरी होत नाही आहेत, त्याचं कारण सुद्धा ते व्यवस्थित सांगू शकल्या नाहीत। त्यांनी प्रत्येक वेळी असंच सांगितलं की गोवा आणि कोल्हापूरला पेशंट रेफर केले जातील। मग माझा असा सवाल आहे त्यांना, मग हे सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालय हे कायमस्वरूपी का बंद करत नाही? एवढा शासनाचा पैसा आपण का इथे खर्च करतोय हे सुद्धा त्यांनी उत्तर दिलं पाहिजे। जर तुमच्याकडे डॉक्टर येणारच नसतील भविष्यात तर मग हे जिल्हा रुग्णालय चालू ठेवून तुम्हाला उपयोग काय? सर्वसामान्य लोक कुठेतरी आशेने इकडे येतात आणि त्यांच्या याला जर हरताळ फासला जात असेल तर कुठेतरी हे जिल्हा रुग्णालयच बंद व्हायला पाहिजे। याचं संपूर्ण अपयश हे सध्याच्या सरकारचं आहे, वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांचं आहे आणि त्याच्यात त्वरित त्यांनी सुधारणा करावी अशी आमची मागणी आहे। सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की सध्याचे शालेय शिक्षण मंत्री सिंधुदुर्गचेच आहेत, दीपक केसरकर, आणि त्यांच्याच शासनाचेच एक प्रतिनिधी सांगते की इथली शिक्षण व्यवस्था अत्यंत खालवलेली आहे। हे मी सांगत नाहीये, हे त्यांच्या इथल्या वैद्यकीय मेडिकल कॉलेजच्या डीनच सांगतायत की मग याच्यापेक्षा या शासनाचं दुसरं अपयश काय असू शकतं? जर 8 दिवसात आता त्यांनी सांगितलंय की इथे आम्ही सफाई कर्मचारी वगैरे सगळं नेमू, 8 दिवसाचे 15 दिवस आपण त्यांना देऊ, नाहीतर आम्ही या डीनच्या ऑफिसलाच टाळा ठोकणार असा माझा स्पष्ट इशारा आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।